सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। सावंतवाडी तालुक्यातील कुणकेरी गावचा आगळ्या वेगळ्या आणि वैशिष्ट्यपूर्ण हुडोत्सव रविवारी 8 मार्चला होतोय। 100 फुटी हुड्यावर चढणाऱ्या संचारित अवसरांच्या थरारासह भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी या निमित्तानं होते। या उत्सवानिमित्त विविध परंपरागत कार्यक्रम पार पडतात। हुडोत्सवाच्या मुख्य दिवशी भावई देवीच्या निवासस्थानी देवीची ओटी भरणं, नवस फेडणं आदी कार्यक्रम होणार आहे। दुपारी रोंबाट तर आंबेगावच्या श्रीदेव क्षेत्रपाल निशाणाची भेटीसह कोलगाव सीमेवर कलेश्वर देवस्थानाची निशाण भेट होऊन सर्वजण भावई मंदिराकडे येणार आहे। सायंकाळी हुड्याजवळ घोडेमोडणी आणि लुटपुटूचा खेळ होणार असून 100 फुटी हुड्यावर चढलेल्या अवसरांवर दगड मारण्याच्या पारंपरिक कार्यक्रमानं हुडोत्सवाची सांगता होणार आहे। भाविकांनी हुडोत्सवाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन स्थानिक देवस्थान समिती आणि कुणकेरी ग्रामस्थांनी केलंय।